काव्याचं बॉबकट छान आहे ना. उगाच शेंड्या बांधते. काव्याचं नवीन हेअरकट. नवीन. तुमचं पण असं बांधा ना माझ्यासारखं. माझे मोठे केस आहेत ना. मग काय तरी बांधतात. लोक काय काय अशी बांधतात. लोक बांधतात. ते तुझं हे पडलं ती. कांगारू कसे ठेवतात बब्बी तसं ठेवलं तिथे. अरे वा, आता नवीन हेअरस्टाईल झाली नवीन. होय, आपला केक तरी घेऊन जा. आज परत मला केकची क्रीम बनवायची आहे. डबल लेअर आहे, डबल लेअर क्रीम. नको, तू नको हात टाकू त्याच्यात. आता इथे बघा, काल रात्री बनवली होती ना. रात्री बनवलेली. हे जराशे क्रॅक येतातच ना असे. हा, येतातच. म्हणूनच ते सारवत राहायचं सुकेपर्यंत. आता पाणी घेते. पक्ष्यांचा आवाज बघ. पट्टा नाही बांधलाय. काव्याने पट्टा नाही बांधलाय. काव्य, आमची वीर कशी वाटली तुला? ही आमची वीर आहे. छान वाटली. आता ही फुटलेली दाखव. ही चूल जी फुटली आहे ना, हे बघ बेसा गेलेत ना. भेगा गेलेत. भेगा म्हणतात. भेगा गेलेत. चिरा गेले आहेत. हे आता असे सारवायची शेणाने. मग एक प्रश्न होता, आपल्याकडे एवढे चिरा आहेत ना तिकडे उरलेले, ते बघ तिकडे. तर आपण चिराचं का नाही बनवलं? चिऱ्याची का नाही बनवली? चिरे लय मोठे आहेत ना. मग ते चिऱ्याची चूल कशाला बनवतात? लग्नासाठी. मोठे मोठे जेवण करतात ना, त्याला चिऱ्याची चूल बनवतात. ही कशी आपली घरगुती चूल. आणि ह्याला कशी लाकडं जास्त नाही लागणार. बरोबर. बारीक बारीक लाकडावर आपलं घरातलं जेवण बनेल अशी चूल आहे. मग माझ्या लग्नासाठी कुठे? तुझ्या लग्नासाठी मोठे चिरे लावायचे. तिकडे लावूया. ते टेन्शन घेऊ नका, बरोबर चिरे ठेवले तिकडे. कुठे बनवले आपण? सारे नाही, सा रे ग आणि म च्या मध्ये. ग आणि म च्या मध्ये बनवली आपण. आता ते तिकडे बनवू शकतो. सा रे ग च्या मध्ये बनवू शकतो आपण चिरे. माती का आहे. मग बघणाऱ्यांनी सर्वांनी या जेवायला आमच्या लग्नात. हो. काव्या, काव्या, कसं सुगंध येतोय? लाडू बांधायचे चॉकलेटी. लाडू बांधायचे. एक लाडू काव्याला. एक लाडू तुम्हाला नाही करतात. चालेल. चॉकलेटी लाडू काव्या. हे बघ. व्याक काय व्याक. चॉकलेट लाडू असतात ना. आता याची पेस्ट बनवायची चांगली. जशी का रेसिपीज बनवते. आणि काय करायचं? आणि चूल आपली सारवायची. आपल्या चुलीचा दुसरा दिवस आहे. या चुलीवर पहिली रेसिपी कोण बनवणार आहे? तू बनवणार आहे. मस्त. अरे वा, काव्या बनवणार आहे. बघा आमचे सारे गमा पद्धतीचं कसे नाचतात ते बघा. सहा नीरा जरा छोटे आहेत आमचे. गला तर मम्मी किती हे आले ना मम्मी वरती. गला किती वरती हे आले. आणि ह्याला मध्ये जे नवीन येतात ना, नवीन ह्याच्यात तर नाही दिसत आहे. दादा, मी खीर बनवणार आहे. खीर. अरे वा, हे बघा, हे मध्ये सेंटरला नवीन आलेलं आहे. ह्याला काय म्हणतात मम्मी सेंटरला? हे येते ते सुरवा आलेला आहे, त्याला पण आलेला आहे. म्हणजे ते आधी येतात ना पाना, ते सुरुवात आणि वर येतात आधी. नंतर मोठे होतात ते एवढी मोठी पाळ होतात तिची. तुमच्यावर तुझे झाडाला बघ केवढं मोठं झालं. आता हे ना, आता ही मोठी झाडं झाली तशी याला खाली पाळा फुटली असते ना. है ना काकी? होय. हे बघ असं एवढी मोठी होती तेव्हा पाळा फुटायला हवी आहेत. घट्ट घ्यायचं असं शेण घालून. ठीक घ्यायचं, ठीक. म्हणजे लेअर जरा जाड पाहिजे त्याची, बरोबर ना? मग ते भेगा पडले नाहीत ना, ते त्याच्यामध्ये जातात. आम्ही मुंबईला गेल्यावर तुम्ही वापरायची ही. तू वापर. काव्या, तू वापर. तुला जेवण बनवायचं. आता जरा काव्याला मी एक प्रश्न विचारतो. काव्या, तुला ना खूप सारे पैसे दिले तर काय करशील तू? नाही, मी तुला देतो खूप सर्व पैसे, खूप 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 देतोय, मग काय करशील तू त्या पैशांचा?
ठेवेन, काय काय घरातलं सामान आणून अजून भरपूर आहे काय. अजून काय तुझ्यासाठी काय घेणार तू? आम्हासाठी काय एक ड्रेस हम्म, आणि काय दुसरं काहीतरी आपलं घ्यायचं. असं मम्मी उत्तर बघितलं का? आता इथे बघा माझ्या हातात हा फुल आहे बघ काव्य. आता नंतर बघा कसं नुसतं पांढरं दिसते की नाही. आता मला तुम्हाला एक एक्झाम्पल दाखवायचं होतं लाईफ बद्दल, लाईफ एक्झाम्पल. मम्मी सांगू का तू जे मला सांगितलं होतंस ते, म्हणजे तू आता रिसेंटली ना, आता आम्ही जेव्हा सुरुवातीला आलो तेव्हा असं एक ह्याच्यावरती फुल पडला होता हा. बरोबर. आता जरा इकडे बघ मम्मी जरा तू, मी झाडू मारला ना. हा इथे बघून बोल जरा. आता मला जरा आपल्याकडे बघणारे माणसं आहेत ना, तर आपण लाईफ कशी बोलतात ना हॅपी करू शकतो त्याचं उदाहरण, त्याचं उत्तर आणि आन्सर आपल्यातच असतं. आता असं एक फूल आणि खूप काय इकडे बाजूला पडलं होतं, तर मम्मी मला तू काय म्हणालीस? हे याचं जास्वंदीचा फुल पडलेला होता त्याच्यावर. हा तू मला काय म्हणालीस? काय म्हणाली? पुढे काय म्हणाली? काहीतरी बोलले मी. मी सांगतो चल. लाईफमध्ये आपण पॉझिटिव्हिटी कशी घेतो, कारण सर्व पॉझिटिव्हिटी आणि नेगेटिव्हिटी आपल्यातच असते. आता तिथे बघा फुल पडलं होतं बरोबर ना मम्मी. होय. हा तेव्हा मम्मी मला काय म्हणाली, अरे वा आपल्या चुलीवरती देवाने फुल पाडलंय. अरे रे हा. बरोबर लक्षात आलं. देवाला पण आवडली चूल. हा आता हे मम्मीने पॉझिटिव्ह घेतलं, त्याच जागी समजा आपलं माइंड नेगेटिव्ह कसं झालं असतं, काय फुल बिल पडलंय, काय सर्व कचरा विचरा पडलाय. तर तुम्ही डिसाईड करा की तुम्हाला लाईफ पॉझिटिव्ह करायची का नेगेटिव्ह करायची. आपल्या विचारानेच आपली लाईफ पॉझिटिव्ह किंवा नेगेटिव्ह होते. हा, ते मी तुला आल्या आल्या बोलली, कारण मी आहे ना झाडू मारला ना, तेव्हा ते झाडू बरोबर फुल गेला. म्हणजे ह्याच्यानेच मम्मी आपली लाईफ मम्मी बोलतात ना पॉझिटिव्ह आहे का नेगेटिव्ह होणार. हा. आपले विचार असतात ना तसे. विचार चांगले पाहिजे. हा काय जशी डोक्यात मारली की छान दिसते काय. गजऱ्याची आहे ही? गजऱ्याची आहे ती, मोगऱ्याची फुलं. गजराला पण होतात कधी. मम्मी मोगऱ्यावरचं गाणं आहे माहितीये? कोणतं गाणं आहे सांग? मोगऱ्याचं गाणं, मोगरा फुलला. बोलून दाखव जरा. काव्याला बोलायचं. काव्या मोगरा फुललेला गाणं बोल. काव्या, इथे क्रीम संपते, तुला पाहिजे का एवढ्यातच बोल. आम्हाला नको, तुम्ही खा. नको आहे ना? नको काव्याकडे तर पूर्ण, काव्याकडे तर कंपनी देणारी ती. काव्याची तर फॅक्टरीच आहे. आम्हाला क्रीम कोणी स्पॉन्सर केली आहे? काव्याने. हा. आमच्या सासूने. सासूने? सासूने माझी आई आणि माझ्या मम्मीची सासू. मम्मीची सासू म्हणजे तुझी आजी. हा. म्हणजे आता मम्मीचे मम्मी पप्पा आहेत ना, ते माझे ते आजी बाबा, आजीने आजोबा, ते माझे आजी आजोबा, आणि मम्मीचे मम्मी पप्पा, आणि ते आई बाबा आहेत ना. काव्या तुला हिंदीमध्ये कोणता गाणं आवडतो? हिंदीमध्ये प्लेटिक. आणि मराठीमध्ये कोणता गाणं आवडतो? देव मला फुलला. हा देव मला फुलला. म्हणजे माणूस फुलतो ना तसं हे फुल येतं, म्हणजे याला थोडं कळ येतो ना, त्याला देव. काव्या बाबांना खुश करायचं असेल तर चटाका पटाका द्या. हा, चटाका पटाका. काव्या तुला सांग, आता मी उद्या जाणार आहे बाहेर ना हा, दुकानात, तुला खायला काय आणू? काय पण तर काहीतरी सांग काय आणू, म्हणजे तू काय खाते? मला सगळं आवडतं. सगळं आवडतं. क्रीमचं बिस्किट म्हणून नको, पार्ल्याचं म्हणून नको, फक्त मला क्रीमचं आवडतं एवढं, पार्ल्याचं माझं नाही आवडत. ती जेवणामध्ये सर्व भाज्या खाते, त्या मनात तू विचार कर की काय खात नाही आहे. तुला सर्व आवडतं. तू गेलास ना तरी फक्त एवढासा क्रीम, एवढासा पुढा अंदाज तरी काय ना, क्रीमचं बिस्किट मिठावर ठेवलं असतं, एका मिनिटात खालाच क्रीम. नाही पडायला सांगितले. ते का झाडाचं पडलं होतं केसांवरती. ही धुवायचं ना पावट्याची झाडं आहेत. पावटे. ही झाडं आहेत ना, हम्म. ही पावट्याची आहेत. हे असली फुलं आमच्या झाडावरती बघा. मस्त आलं ना फुल. हे बघा की, इकडे बघा, हे बघा. आता चूल आपली छान दिसते ना, आणि त्याच्यावर हे चूलच सारवलेली. फुल पण मारलं. अरे वा. मस्त. ह्याच्यामध्ये कसं घरामध्ये कसं जास्त दूर होत नाही, हम्म. जास्त लाकडं नाही लागत.
त्याच्यासाठी अशी छोटी चूल बनवायची. आपले छोटे छोटे टोपं राहतील. हे छोट्या छोट्या आपल्या टोपांसाठी आहे ना. छोट्या छोट्या घरगुती आपण जेवण बनवतो ना त्याच्यासाठी. म्हणजे असं आपण गोड्याची फुलं लावली ना, इकडून अशी झाडीतून अशी लावली ते एकदम करेक्ट दिसेल. एवढी जोरात मारते ना. हा झाला का? हा. नीट जोर आपण लावून वाजवते. माझा हात लाल झाला. दे मला काव्या, तुला 3 चान्स. 3 पैकी 1 पण मारला ना तुला मी उद्या कॅडबरी देणार. चालेल? हात पकडायचा नाही. हात पकडायचा नाही. मार 3 पैकी 1. परत संपला कॅडबरी नाही. मला नको बाबा, तू जोरात मारते. दे मार घे इकडे तिकडे नको इकडे मार. हात पकडाय नाही, पकडून नाही. तुमचा नाही आता मारल्याशिवाय हात लाल झाला पटकन. गावाचे लोक स्ट्रॉंग आहेत एकदम. लय कडक आहे. हे काय काव्या? काय नाही असंच अशी जरा साखर घेतली थोडीशी. पकवते आहे. पकवाला बघाव. आवाज बघ कुठे कुठे जातोय काव्याला. घुमतोय आवाज. हा, या घरी घुमतोय आमच्या. ह्याच्यात बघ आहे ना. आता आमची चूल बघा कशी आहे. जरा टिचकी मारून करूया. 3 चुटकी बजा के. टेन हे बघा जादू झालेला आहे. कसं जादूने रंगोली काढलेली आहे आम्ही. बरोबर ना आम्ही. आमची काव्या मॅडम कुठे आहे? आणि काव्याने इकडे काय काढलेलं आहे पाठी. काव्याची रांगोळी बघा. काव्याची रांगोळी बघा. कलरफुल. कलर कशी अशी बारकी अशी हे येतात ना काट्या काट्या आणतात. हे बघा चूल रेडी आहे. हे बघा दोस्त बघा. आमची काव्या कशी दिसते आता. आता इथे आपल्या दुसऱ्या दिवशीचा कार्यक्रम चालू झालेला. म्हणजे आता दुसऱ्या दिवशीचं म्हणजे ते सारवून घेतली आणि आता त्याच्यावर रांगोळी वगैरे काढून झाली. आता त्याच्यावर काय बनवायचं ते बघूया. हे किती मस्त वाटतं. हिरवं झालं ना. त्याच्यामध्ये मिरचीची रोपं आले आणि टोमॅटोचं रोप आलंय. आता काव्याला पण आपण टिचकी मारून जरा चुटकी बजा के जादू करूया. टेन हे बघा जादू. बघा आमची काव्या कशी सजली आहे. काव्या उठून दाखव आम्हाला. अरे वा. मम्मी तिचं साडी बरोबर कर जरा. पदर बिदर घेऊन एकदम व्यवस्थित. आमच्या आता काव्या चमचा कशाला आणला मी एवढा मोठा. काय करणार आहे काव्या तू आता. आज मला नाही दाखवायचं, आज काव्याला दाखवायचं. आज काव्या बनवणार खीर. आणि खीरची रेसिपी तुम्हाला उद्या मिळणार आहे 9 वाजता. बाय बाय. आता इथे आमची काव्या बघा कशी आजीबाई सारखी बसली आहे. आजीबाई सारी आहे आज. हा, आणि आज आमची काव्या काय बघते युट्यूब वरती. सिरियल बघते. सिरियल बाळू मामाचा बघते. काव्याला काय आज सर्विंग मध्ये. आज चवळीची भाजी. पण एक गोष्ट मम्मी, सर्व छोट्या मुलांनी ना काव्याकडून एक शिकायचं. काव्या सर्व खाते आमची. सर्व खाते. सर्व भाजीपाला खाते. कायच हे नाही ते नाही बोलत नाही. है ना काव्या. सर्व भाज्या खाते असं बोल. पाला नको बोलू. सर्व भाज्या खाते. सर्व भाजी पाला पण खाते ना ती. पाला पण खाते. सर्व खाते. तू कारल्याची भाजी खातेस. कारल्याची खातेस. कडू भाजी खाते. नाही लागत तिला कडू. नाही लागत. हा करा. आमच्या चॅनल वरती पण मम्मी छोटे मुलं आहेत. जरा त्यांना पण एक घास भरव आता. जरा काव्या भरो आमच्या चॅनल वरच्या सर्व मुलांना एक घास. सर्व छोटी मुलं बघतायत त्यांना भरवू का एक घास. तू हाय बोल सर्व छोट्या मुलांना. हाय बोल. सर्वांना हाय बोल. हाय. हॅलो. सर्व खायला शिका. सांग. सर्व खायचं. आमच्या काव्यासारखं तुम्ही पण हा करा छोट्या मुलांनी. आज काव्या छोटी झाली. आज म्हणाली मला जरा भरवा. हा काव्या. आज हात नाही भरत आहे. साडी नेसली ना. हा म्हणून. अजून हाय तोंडात हाय. अजून हाय तोंडात. इकडे भरव. मग इकडे भरव छोट्या मुलांना. आमच्या बरोबर आवडतो तिला. आमच्या छोट्या मुलांना तरी भरव. छोट्या मुलांना भरवते. हे बघा आ करा. सगळ्यांनी आ करा. जेवशील ना पूर्ण. हा जेवणार.
बघ तू बघ, मी डिस्टर्ब नाही करत आता.